विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. एकनाथ खडसेंच्या गडाला सुरुंग लावण्यात आलाय. जळगाव दूधसंघावर भाजपा शिंदे गटाने वर्चस्व मिळवलेलं आहे. मंत्री गुलाबराव पाटील आणि गिरीश महाजन ते किंग मेकर ठरलेत. भाजपा शिंदे गटाकडून विजयाचा जल्लोषही करण्यात आलाय. जळगाव जिल्हा दूध संघाच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंना मोठा धक्का बसलाय. खडसेंचं वर्चस्व असलेल्या जळगाव दूध संघावर भाजप शिंदे गटाने विजय मिळवलाय. एकूण 20 पैकी 16 जागांवर भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार विजयी झाले. विशेष म्हणजे या निवडणुकीत एकनाथ खडसे यांच्या पत्नी मंदा खडसे यांना देखील पराभवाचा धक्का बसलाय. भाजपा आमदार मंगेश चव्हाण यांनी त्यांचा पराभव केलाय. खडसे यांच्या गटाला केवळ 4 जागा मिळाल्यात. पुन्हा पराभव झाल्यापेक्षा आमचा संपूर्ण पॅनलचाच पराभव झाला या ठिकाणी. आणि संपूर्ण ताकद लावत असताना साऱ्याच बाजूंचे खोक्या बिक्या सहित सर्वच बाजूंची ताकद या ठिकाणी लागली. तुम्ही पाहतात, तुम्ही देख पाहत तितका इतक्या टोकापर्यंत आम्ही जाऊच शकत नव्हतो कोणत्याही स्थितीमध्ये. आणि त्यामुळे दबावाचं राजकारण, आर्थिक या राजकारण इथपर्यंत आम्ही काही पुरी पडत नव्हतो. आणि हे पाहताय चित्र एकंदरीत, परंतु तो पराभव पराभवच असतो. संजय पवार कुठल्या पक्षाचे आहेत? त्यांचे वडील आमदार होते राष्ट्रवादीकडनं, तेव्हापासून ते राष्ट्रवादीचे आहेत. समाजवादी त्यावेळेस पक्ष होता. त्याच्याबरोबर आपले दिलीप वाघ आमच्याकडनं बिनविरोध झाले, राष्ट्रवादीचे आहेत. निकम आमच्याकडनं आहे, राष्ट्रवादीचे आहेत. तुमच्या श्यामल झांबरे राष्ट्रवादीचे आहेत. मधुकर राणे राष्ट्रवादीचे. नाथा भाऊ, तुम्ही राष्ट्रवादी संपवायला निघालात. तुम्हाला MLC दिली ती पण वापस घेतली पाहिजे असं मला या ठिकाणी.